नमस्कार, मी प्रीती देशपांडे दिनमान न्यूजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. कोरोनाच्या मुकाबल्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज, घाबरू नका, सावध रहा, लक्षणे दिसल्यास उपचार घ्या, दीपक म्हैसेकर. कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी पुढील काही दिवस सर्व शासकीय कार्यक्रम रद्द. आणि वाढीव दराने मास्क आणि सॅनिटायझर विकून ग्राहकांची लूट करणाऱ्या 4 औषध विक्रेत्यांवर अन्न औषध प्रशासनाने कारवाई केली. आता बातम्या सविस्तराने. कोरोनाच्या मुकाबल्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज, घाबरू नका, सावध रहा, लक्षणे दिसल्यास उपचार घ्या, असं आवाहन विभागीय आयुक्त डॉक्टर दीपक म्हैसेकर यांनी केलंय. आपण 2 ठिकाणी ही फॅसिलिटी क्रिएट केलेली आहे, नायडूमध्ये आणि यशवंतराव चव्हाण मेमोरियल पिंपरी चिंचवडमध्ये. पेशंट्स साधारण त्यांची लोकॅलिटी बघून आम्ही त्या वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ॲडमिट करतो आहोत. इनफॅक्ट आय शूड से पेशंटपेक्षा जे सस्पेक्ट्स आहेत आणि त्याच्यानंतर पॉझिटिव्ह आल्यानंतर त्यांना आयसोलेशन वॉर्ड वेगळं आणि क्वारंटाईनमध्ये वेगळं आम्ही शिफ्ट करत आहोत. टोटल आत्तापर्यंत जे काही आपल्याकडं पेशंट आय शूड नॉट अटर दिस वर्ड बट टोटल जे पर्सन्स ॲडमिट झाले होते ते 214 आहेत. त्यापैकी 158 आपण डिस्चार्ज दिलेला आहे. 54 हे अजूनही आमच्याकडे आहेत. त्याच्यातले 213 सॅम्पल आपण NIVला पाठवले होते. 213 त्यापैकी 171 सॅम्पलचे रिझल्ट 171 सॅम्पल आपल्याला रिझल्ट प्राप्त झालेले आहेत. 161 निगेटिव्ह आलेले आहेत. 8 पॉझिटिव्ह आहेत आणि 2 इनकन्क्लुझिव्ह आहेत. जे इनकन्क्लुझिव्ह आहेत त्यांना आम्ही होल्डवर ठेवलेलं आहे. मे बी ॲज पर ॲडवाईज ऑफ NIV वी विल रिपीट द सॅम्पल. आणि अजून आमच्याकडनं जे सॅम्पल्स गेलेले आहेत 42 केसेसमध्ये रिपोर्ट अवेटेड आहे. याच्यामध्ये फक्त हे कॉन्टॅक्ट पर्सन नसून काहींना आता असं झालं आहे की अवेअरनेस आल्यामुळं फॉरेन ट्रॅव्हल असलेले ज्यांना काही थोडंफार जरी असं शंका यायला लागली आहे की मी असू शकतो पॉझिटिव्ह, ते सगळे नायडूला रश करत आहेत. आणि तिथले डॉक्टर्स एक्झामिन केल्यानंतर कॉल घेऊन ज्यांच्या बाबतीमध्ये त्यांना थोडीसं काही शंका वाटते त्यांचे सॅम्पल घेत आहेत. असे ते 42 सॅम्पल अवेटेड आहेत. आत्ता जे फॉरेन ट्रॅव्हल होऊन आमच्या ज्यांच्यावर ट्रॅक चालला आहेत असे 614 व्यक्ती होत्या. आज मी 614 टोटल पर्सन्स वी वर ट्रॅकिंग. 325 दॅट इज 325 त्यांचा 14 दिवसाचा कालावधी संपलेला आहे. सुदैवानी दे हॅव नॉट शोन एनी सिम्टम्स. स्टँडर्ड इन्क्युबेशन पिरियड ऑफ 14 डेज इज ओव्हर बट वी वुड बी स्टील कॉन्टॅक्टिंग देम फॉर अनदर 14 डेज. अजून 14 दिवस आम्ही त्यांचा फॉलोअप ठेवणार. या व्यतिरिक्त 289 पेशंट असे आहेत, सॉरी पर्सन्स असे आहेत की जे परदेशातून आलेले आहेत आणि आमच्या फॉलोअपमध्ये किंवा याच्यावर आहेत कारण त्यांचे अजून 14 दिवस पूर्ण व्हायचे आहेत. आज गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या ज्या नवीन गाईडलाईन्स आल्या आहेत किंवा नवीन मार्गदर्शक सूचना ज्या आल्या आहेत त्याप्रमाणे 7 देशातनं येणारे पॅसेंजर्स आज ट्रॅक केले जातील. पण याच्यासाठी जे आवश्यक आहे ते आम्ही करू कारण या रोगाच्या बाबतीत फक्त प्रिव्हेंशन इज क्युअर. देअर इज नो सायंटिफिक क्युअर फॉर कोरोना व्हायरस ॲज ऑफ टुडे. म्हणून माझी विनंती आहे. दुसरी आपल्यामार्फत मी सर्वांना विनंती करू इच्छितो की जे सिनियर सिटिझन्स आहेत इट हॅज बीन सीन की दे आर मोर प्रिडिस्पोज्ड म्हणजे त्यांना लागण व्हायची शक्यता जास्त असू शकते.
म्हणून त्यांच्या बाबतीमध्ये काळजी घ्यावी अशी आम्ही सर्व कुटुंबियांना विनंती करतो की आपल्या घरातले सिनियर सिटिझन्सची आपण काळजी घ्या. ते व्हल्नरेबल आहेत, त्यांच्या बाबतीत आपण काळजी घ्या. अत्यंत अपवादात्मक परिस्थितीमध्येच आपण आपलं घर किंवा सोडून बाहेर जायचे. स्टे सेफ विथ युअर फॅमिली. डोंट ट्राय टू वॉन्डर इन प्लेस लाईक मॉल, थिएटर, वेअर यू आर लाईकली टू कम इन कॉन्टॅक्ट विथ अननोन पर्सन्स. आणि त्याच्यामुळं आपली आणि दिस अप्लायज टू एव्हरीबडी, टू मी, टू यू, युअर फॅमिलीज, सगळ्यांसाठी हे लागू आहे. नीज इन क्लोथ. आणि म्हणून ही काळजी घ्या. आपण सुरक्षित राहा आणि सर्वांना सुरक्षित ठेवा. कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी पुढील काही दिवस सर्व शासकीय कार्यक्रम रद्द करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी केले. आज पुणे जिले में 8 कोरोना वायरस के पॉजिटिव केसेस मिले. इसमें से 3 केसेस कल शाम में हमने देखा है ऐड होते हुए. तो अब बेसिकली लोगों के मन में काफी चिंता और भय है कि पुणे जिला में, पुणे शहर में स्पेशली केसेस की संख्या बढ़ रही है. तो यहाँ पर मैं स्पष्ट कर दूँ कि जो भी केसेस सामने आए हैं, ये पुराने जो हमको 9 तारीख की शाम को जो 2 केसेस मिले थे पॉजिटिव, ये सब लोग उसी से रिलेटेड हैं. कुछ भी ऐसा कोई लोकल ट्रांसमिशन का यहाँ पे इशू नहीं है. मात्र ये हुआ है कि उसमें से जो वाहन चालक उनका था, उनका जो ड्राइवर था, वो एक यहाँ पर लोकल व्यक्ति है. लोग इसमें तो सब लोग हैं मतलब लोकल व्यक्ति, लेकिन लोकल ट्रांसमिशन का केस सिर्फ एक वही है. तो सबसे पहले आपकी चिंता दूर हम कर दें कि जो भी ट्रांसमिशन हो रहे हैं, मात्र जो शुरुआत के 2 पेशेंट मिले पॉजिटिव, उसी के कॉन्टेक्ट में आए हुए अभी तक सब लोग हैं. व्यापक तौर पर पुणे शहर में ऐसा नहीं है कि हर जगह इसका मतलब व्यापक असर हो गया है. 2-3 बातें इसमें है कि हमने बहुत ही व्यवस्थित तरीके से यहाँ पे कंटेनमेंट का प्लान किया है कि अगर शहर में ऐसा केस मिला है तो आगे क्या करना है. आपको सर ने बताया कि जहाँ पर ऐसा केस मिला है वहाँ पर उसके हम मान के चलते हैं कि हमारा एपी सेंटर है, उसके आसपास का जो 3 किलोमीटर का एरिया है उसको पूरे तरीके से डोमिनेट करके वहाँ अगर कोई छूट गया हो, अगर वहाँ पे कोई फॉरेन विजिट का हिस्ट्री हो या उसके संपर्क में आया हुआ कोई व्यक्ति जो हमारे पास कवर नहीं हो पाया, उसकी पहचान करके हम उसको रिपोर्ट में लेते हैं. इसमें एक और बात है कि तकरीबन 650 फ्लैट्स हमने अपने पथक के मार्फत, अपने टीम के मार्फत जाँच कराया है. और जहाँ पर एक घटना हुई थी तो वहाँ पर 4 हमें ऐसे पेशेंट्स मिले जिनका हिस्ट्री हमें मिला नहीं था. तो इसका अर्थ ये हुआ कि जो जो कार्रवाई हमको करनी चाहिए गवर्नमेंट ऑफ इंडिया और गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र के गाइडलाइन से, वो सब कुछ इसमें हो रहा है. आगे इसमें 2-3 विषय सिर्फ ये हमको देखना है कि जो लोगों में एक भय और भ्रांति फैल गई है कि आगे बहुत जो बुरी स्थिति होगी, ऐसा कुछ भी नहीं है. अगर दुर्भाग्यपूर्ण स्थिति कुछ बनती भी है तो प्रशासन की तैयारी काफ़ी अच्छी है. उस पर हमने महापालिका जो 2 हमारे महापालिका है और जिला परिषद है और राज्य शासन के सभी जो विभाग हैं, सबका एक अच्छा ग्रुप बनाकर सबके साथ समन्वय स्थापित करके जो जो व्यवस्था करनी है की है. आगे बेसिकली लोगों में जन जागरण अच्छे तरीके से हो, ये सबसे महत्वपूर्ण है. दूसरा विषय ये है कि जो एक बहुत बड़ा लोगों में एक भय है कि यात्रा मेड़ावा बहुत एक से एक सभाएं हो रही है, स्कूल्स खुले हैं, कॉलेज खुले हैं, इसका क्या असर होगा. इसमें यही है कि आज ऐसी स्थिति नहीं है कि हम सब कुछ बैन कर दें, मगर ये ज़रूर है कि हम सबको स्ट्रिक्टली एडवाइज़ करें कि आप प्रिकॉशंस लें और सावधानी बरतें. गवर्नमेंट के जितने भी कार जो भी प्रोग्राम्स हैं, जो भी शासकीय प्रोग्राम है, सब हमने रद्द कर दिया है. लेकिन जो भी लोगों के खुद के कार्यक्रम हैं उसके बारे में हमने उनको एडवाइजरी दी है कि आप अपना कार्यक्रम स्थगित करें. बैन हमने लीगली कुछ भी नहीं किया है. कोई धार्मिक कार्यक्रम हो या जो भी हो, लोगों को उस कार्यक्रम में जाने से हम डिस्करेज कर रहे हैं. ये सब मुख्य मुद्दे हैं. जो भी तैयारी करनी है, क्वारंटाइन के सेंटर्स तकरीबन 400 से ज़्यादा बेड्स हमने बना लिए हैं. हमने 200 से ऊपर बेड्स जो है प्राइवेट हॉस्पिटल या जो हमारे शासकीय हॉस्पिटल है उसके अंतर्गत जो भी आइसोलेशन करने वाले बेड्स हैं उसकी भी हमने व्यवस्था कर ली है. हर व्यक्ति हर संस्था तक पहुंचने के लिए जो व्यवस्था होनी चाहिए प्रशासन ने की है. आने वाले समय में पुणे शहर या पुणे जिले में अगर किसी तरह की स्थिति उत्पन्न होती भी है तो उसका सामना करने के लिए प्रशासन तैयार है. पुण्यात कोरोना विषाणू बाधित 9 रुग्ण आढळल्याने नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले. खबरदारीचा उपाय म्हणून नागरिक मास्क आणि सॅनिटायझर खरेदी करण्यासाठी मेडिकल स्टोअर्समध्ये गर्दी करत आहेत. या परिस्थितीचा फायदा उठवत बहुतेक औषध विक्रेत्यांनी ग्राहकांची लूट सुरू केली आहे. वाढीव दराने मास्क आणि सॅनिटायझर विकून ग्राहकांची लूट करणाऱ्या 4 औषध विक्रेत्यांवर अन्न आणि औषध प्रशासनाने कारवाई केली आहे. ही कोरोना सदृश जो परिस्थिती आहे उसको
कंट्रोल करने के हिसाब से हम लोगों ने 4 से 5 दिन में करीबन 165 तपासनी इंस्पेक्शंस किए हैं, और उसमें जो 4 लोगों के बारे में जो तकरार प्राप्त हुई थी 4 केमिस्ट के बारे में, वो 4 केमिस्ट, उसमें 2 केमिस्ट ने ज़्यादा रेट से मास्क का बिक्री किया है और 2 लोगों ने बोगस सैनिटाइज़र बेचा है। तो वो सिलसिले में 4 मेडिकल का हमने स्टॉप सेल दिया है उनको, और उनको शोकॉज नोटिस आज ही चला जाएगा। शोकॉज नोटिस देके उनके लाइसेंस के ऊपर हम लोग कार्यवाही करेंगे। उसमें वो 4 मेडिकल के नाम हैं, महालक्ष्मी मेडिकल्स मारूंगे, न्यू पूजा केमिस्ट कोथरूड, मेट्रो मेडिकल करवीनगर, ओम केमिस्ट गोखले नगर, ये सभी पूना के। ये N95 मास्क के बारे में तकरार प्राप्त हुई थी, जिसमें 150 रुपये का मास्क वो 300 रुपये में बेच रहे थे। और सैनिटाइज़र जो है वो जिसके ऊपर मैन्युफैक्चरिंग लाइसेंस नहीं है, जो बिना मैन्युफैक्चरिंग लाइसेंस से बनाया गया ऐसे जो सैनिटाइजर्स थे उनको उन्होंने बिना बिल से खरीदी किया था और बिना बिल से उसको बेचा था। लोगों से क्या अपील करेंगे, किस तरीके के कंप्लेंट्स होंगे? हाँ, आप जब भी सैनिटाइज़र या मास्क खरीदी करेंगे तो स्पेशली सैनिटाइज़र के बारे में उसके ऊपर मैन्युफैक्चरिंग लाइसेंस नंबर, प्रॉपर मैन्युफैक्चरिंग लाइसेंस नंबर, मैन्युफैक्चरर का प्रॉपर एड्रेस है या नहीं है इसकी वेरिफिकेशन किया जाए, और अगर कुछ और उसे परचेस करते वक्त उसको बिल में ही खरीदना चाहिए, ताकि वो ट्रेस करने में FDA को भी आसान रहेगा। अगर किसी को शक है, कंप्लेंट है, तो वो FDA पुणे ड्रग @gmail.com पर कंप्लेंट कर सकते हैं अलॉन्ग विथ फोटोग्राफ्स, उसका हम लोग स्ट्रिक्ट एक्शन लेंगे। पुण्यामध्ये करोना व्हायरस दाखल झाला आहे, तर त्या करोना व्हायरसपासून बचावासाठी सॅनिटायझर तसेच मास्क ह्या गोष्टी विकत घेण्यासाठी लोकं मेडिकलकडे धाव घेत आहेत, पण काही मेडिकलवाले ह्या गोष्टीचा गैरफायदा घेत मास्क आणि सॅनिटायझर दुप्पट तिप्पट किमतीने विकत आहेत। तर अशीच एक घटना कर्वेनगरमधल्या प्रिन्स मेडिकलमध्ये घडत होती। अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ह्या ठिकाणी हे कर्वेनगरमधलं मेडिकल शॉप जे आहे ते काही दिवसासाठी बंद करण्यात आलं आहे। ते किती दिवसासाठी बंद करण्यात आलं आहे, कशा पद्धतीने बंद करण्यात आलं आहे, तसंच पुण्यातही कुठल्या ठिकाणी ते कशा पद्धतीने ते ह्या गोष्टी राबवणार आहेत, अन्न प्रशासन अधिकारी प्रत्येक मेडिकलमध्ये जाऊन कशा पद्धतीने छाननी करणार आहेत आणि लोकांपर्यंत कशा पद्धतीने स्वस्त सॅनिटायझर आणि मास्क मिळतील ह्याबद्दल ते जागरूक होणार आहेत। कॅमेरामन प्रीतीप देशपांडेसह मुकुंद कदम, दिनमान न्यूज, पुणे। आता घेऊया एक छोटीशी विश्रांती। स्मार्ट सिटीत प्रत्येक जण झालाय स्मार्ट, प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस, हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालोय स्मार्ट। प्रत्येक बातमी देतोय निर्भीडपणे, तेही स्मार्ट वेळेत। म्हणूनच सोशल मीडियावर गाठलाय 42,91,800 पेक्षा जास्त व्ह्यूअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट प्रेक्षकांचा। प्रत्येक बातमीत मिळेल अचूकता आणि सत्यता, म्हणूनच सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने। प्रत्येक बातमी ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते फॉरवर्ड आणि सुपरफास्ट। असाच करणार प्रभाव प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने। पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ। विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा स्वागत। PMPL ने अनेक बसेस त्यांच्या सोयी याकडे जातीने लक्ष घालून नागरिकांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच बसेसमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या काही प्राथमिक अडचणी आहेत त्याकडे मात्र दुर्लक्ष होताना दिसते। पुण्यामध्ये सगळ्यात अगदी चांगली सुविधा देणारी जी PMPL आहे, तर ह्या PMPL मध्ये जे वाहक आणि चालक लोकांना खूप लांब रूटपर्यंत जावं लागतं आणि ह्यांचे बेसिक जे नीड आहे, ज्यांना स्वच्छतागृहाची गरज आहे, तर त्यांना लॉंग रूटवरून जेव्हा ते एका स्वच्छतागृहामध्ये प्रवेश करतात त्यांना 5 रुपये पेड करावे लागतात। तर ही कुठेतरी एक विचार करण्याची गोष्ट आहे। तर आपल्याबरोबर हे सगळे PM कर्मचारी लोक इथं आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया की नेमकी त्यांची समस्या काय आहे। महिलांसाठी आपल्या ह्या स्थानकावर टॉयलेटची सोय नाही आणि सार्वजनिक जी महिला स्वच्छतागृह आहे तिथे बी पैशाची मागणी केली जाते त्या महिला कामगारांकडून, तर ही इथं महिलांसाठी शौचालयाची सोय व्हावा अशी आमची मागणी आहे। आत्ता सध्या आम्ही सार्वजनिक शौचालयच वापरतो PMPL तर्फे,
किंवा कॉर्पोरेशनच्या इथं तसं कामगारांना शौचालयाची सोय नाही बऱ्याच ठिकाणी आहे, पण आपलं हे स्टँड होतं पूर्वी, पण आता हे तोडल्यामुळं ते शौचालय पाडलं गेलेलं आहे. मी कबले अनिता बोलते. आम्हाला इथं टॉयलेटची आणि वॉशरूमची काही व्यवस्था नाही, पैसे आमच्याकडून घेतात, आम्हाला खूप त्रास होतो. अच्छा, कुठल्या रूटवर असता तुम्ही? आम्ही भोसरी ते भोसरी मनपा. आम्ही भोसरीतच, मग काय करावं, इथं आम्हाला सोयच नाही. आम्ही आम्हाला 2-3 वेळा तर जाऊनच लागते, आम्हाला 8 तास ड्युटी असते ना, तर 4 ट्रिपा असतात आमच्या, 2-3 वेळा तर जाच लागते आम्हाला सहजासहजी. तर बालेवाडी मनपा या रूटवर आहे. अच्छा, तर तुम्ही साधारण इथे आल्यानंतर तुम्हाला स्वच्छतागृहाची कधी गरज भासते आणि काय नेमकं तुमच्या अडचणी? हां, स्वच्छतागृह तर नाही आहे, कॉमनमध्ये एवढी स्वच्छता नसते, घाण असते बऱ्यापैकी, आणि त्यात पण पैसे पण आकारले जातात. हेच नाही, बाकीच्या स्टँडला पण स्वच्छतागृह नाही आहेत. आळंदीसारख्या ठिकाणी एकही स्वच्छतागृह नाही आहे. हां, म्हणजे जे कॉमन असतं ना पैसे पेड करून, ते सुद्धा नाही आहे तिथे. तर अच्छा, मग तिथे त्यावेळेस तुम्ही काय नेमकं पर्याय? पर्यायच नसतो. मग आम्ही रिक्वेस्ट करतो सरांना की या गाड्या देऊ नका आम्हाला, त्या गाड्या देऊ नका, पण नाईलाजाने कधी दिल्या तर कराव्याच लागतात. अच्छा, मग काय मागणी आहे तुमची? आमची मागणी अशी आहे की महिलांसाठी प्रत्येक स्टँडला स्वच्छतागृह केलं जावं, ही गरज आहे. आणि आता तुम्ही महिला घेतल्यात तर तुम्ही त्यासाठी त्यांच्या सोयी पण बघायला पाहिजेत की अरे या महिला तुम्ही घेतल्यात, मग पुरुष काय कुठेही जाऊ शकतात. त्यांना जिथं पाहिजे तिथं स्वच्छतागृह ते निर्माण करतात. जसं महिलांचं नसतं, महिलांना नाही जाता येत, तर तुम्ही प्रत्येक स्टँडला एक तरी महिलांसाठी स्वच्छतागृह करण्यात यावं. म्हणजे आम्ही विनंती करतो तुम्हाला. बऱ्याचदा सांगून पण झालं आहे की अरे इथं स्वच्छतागृह नाही आहे, तिथं नाही आहे, पण त्याचा काही रिस्पॉन्स नाही आहे किंवा त्याचा विचार घ्या. म्हणजे आम्ही आमच्या डेपो लेवललाच सांगतो की सर इथं स्वच्छतागृह नाही आहे, तर तुम्ही सांगावरती वगैरे महिलांसाठी सोय करण्यात यावी, पण त्याचा काही रिस्पॉन्स नाही किंवा विचार केला जात नाही. हां, सांगू वगैरे, किंवा आम्हाला ते त्यांच्या परीने ऍडजस्ट करतात की अरे या ठिकाणी आहे तर तुम्ही या गाड्या करा. अच्छा, आणि जेव्हा नाही, कारण का पर्याय नाही आहे, त्यामुळं पेड करून जाऊ शकतो. म्हणजे अंगावर ही वर्दी असताना देखील ते तुम्हाला 5 रुपये मागतात का? मागतात नाही, कारण का सगळ्यांचं टायमिंग वेगळं असतं, किंवा कोणाला की नाही जाऊ दे यात कुठं वेळ घाला, ड्युटी करायची 10 तास, घर बघायचं, त्यातनं टाईम पण भेटत नाही, मग दुर्लक्ष केलं जातं. महिला कर्मचारी PMPL मध्ये तर 2-2.5 हजार असतील, आता नवीन पण घेतलेल्या या ठिकाणी असतील 50-60 तरी आरामात. कारण का इथे येणाऱ्या प्रत्येक वेगवेगळ्या डेपोतनं महिला येतात, की त्या सगळ्याच ओळखीच्या आहेत, त्यांच्या सगळ्यांच्याच कॉन्टॅक्ट नंबर आहेत असं नाही आहे ना. आणि प्रत्येक येणारी महिला त्यांचं एकच टायमिंग नसणार आहे, प्रत्येकाचं वेगळं टायमिंग असणार, गाडीचं वेगळं टाईम असणार. इथं एका वेळी एकच येऊ शकते, 2 येऊ शकतात, 4 येऊ शकतात, त्यामुळे सगळ्यांची कम्युनिकेशन नाही होऊ शकत. आता आम्ही सार्वजनिक स्वच्छतागृह वापरतो, जिथं आम्हाला मिळेल ते त्या सोयी, म्हणजे आमच्या सोयी बघून तिथं जावं लागतं आम्हाला. नाही, आता काही ठिकाणी आम्हाला, आता माझी गाडी आता म्हाळुंगे मनपा ते म्हाळुंगे बस आहे. आता म्हाळुंगेमध्ये ग्रामीण तिथं आहे, त्या ग्रामीणमध्ये आम्हाला टॉयलेट बाथरूमची काही सोय नाही, तर आम्हाला अक्षरशः नदीच्या कडेला जावं लागतं तिथं. म्हणजे आणि फार तिथं वाईट परिस्थिती आहे अक्षरशः. म्हणजे आम्हाला आता मला BP डायबिटीसचा त्रास आहे, त्यामुळे मला बाथरूमची सोय म्हणजे गरजेचं आहे. कारण काय की आता माझ्या आमच्या वयामानाप्रमाणे आम्हाला जो हा आजार आहे, मग त्याकरता आम्ही नाही हे करू शकत तेवढं सहन करू, त्यामुळे तिथं सोय नाही. इथं तरी आम्हाला कॉर्पोरेशनला थोडीशी आहे स्वच्छता, एक 4-5 गृह असल्यामुळे तिथं आम्ही यूज करू शकतो, पण म्हाळुंगे तर फारच अवघड होतं, कारण आम्हाला तिथं फार अगदी नदीच्या कडेला जावं लागतं अक्षरशः. आणि जिथे सार्वजनिक महापालिकेकडनं जे बिल्डअप केलेले त्याचा रिस्पॉन्स कसा असतो, त्याच्याकडे काही पैसे पेड करावे? नाही, तिथं आमच्याकडून पेड, म्हणजे याला तिथं पैसे सशुल्क आहे. जर समजा आम्हाला तिथं बाथरूमला जावं लागतं, म्हणजे संडास म्हणजे टॉयलेटला जायची वेळ आली, तर तिथं आम्हाला पैसे द्यावे लागतात. अच्छा, एकीकडे महानगरपालिका स्वच्छतेसाठी आणि स्वच्छतागृहासाठी करोडो रुपये खर्च करताना दिसतंय, आणि त्याच कर्मचाऱ्यांना उदासीनता बाळगावी लागते. आता आपण काही लोकांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे की ते इथे येत आहेत, ते काम करतात, आणि जेव्हा त्यांना स्वच्छतागृहाची गरज भासते त्यांना काही ना काही त्यांना पेड करावं लागतंय, काही ना काही शुल्क द्यावं लागतंय. तर आता आपण पाहिलं की ह्या ठिकाणी एका कर्मचाऱ्याला इथे यावं लागलं, लेडीज कर्मचाऱ्याला इथे आल्यानंतर 1-2 मिनिटांसाठी त्यांना 5 रुपये खर्च करावे लागतात. तर दिवसातून कमीत कमी 10 वेळा जर त्यांनी स्वच्छतागृहाचा लाभ घेतला तर दिवसाचे 50 रुपये प्रमाणे दर महिन्याचे 1,500 रुपये, म्हणजे जवळजवळ नेहमीचा महिन्याचा जो पगार असतो त्या पगारातला 1,500 रुपये त्यांना फक्त स्वच्छतागृह वापरण्यासाठी पेड करावे लागतात. ही खूप दुःखदायक गोष्ट आहे. तर आता सध्या बघू ह्याच्या पुढे की नेमकं काय महानगरपालिका ह्याच्यावर ॲक्शन
घेते आणि काय पीएमपीएलच्या ह्या कर्मचाऱ्यांना मदत होते आपण ह्याचा ह्याची वाट बघूया आणि ह्याचा नेमकं पाठपुरावा घेत राहूया. कॅमेरा पर्सन मुकुंद कदमसह प्रीती देशपांडे, दिनमान न्यूज, पुणे. बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने NRP बायकॉट आंदोलन घोषित करण्यात आलंय. 4 टप्प्यांमध्ये चालणाऱ्या या आंदोलनामध्ये तहसील स्तरावर, ब्लॉक स्तरावर धारणा प्रदर्शन तसेच रॅली प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. नाही, पहिला मुद्दा तर असा की भीमा कोरेगाव चौकशीच्या कमिशननी 6 महिन्याची मुदतवाढ मागितली असताना राज्य सरकारने फक्त 2 महिन्याची मुदतवाढ दिली. 2 महिन्यामध्ये ते होणार नाही, त्यामुळे राज्य सरकारचं जे काही व्यवहार आहे तो दंगलीची चौकशी करून जनतेसमोर खरी माहिती जनतेला मिळावी असा राज्य सरकारचा हेतू दिसत नाही. जरी सरकार बदललं असलं तरी फारसं काही त्यांच्या नीतीमध्ये काही बदल झालेला आहे असं काही वाटत नाही. तेव्हा या बाबतीमध्ये हा एक पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की राज्य सरकारने SIT ची चौकशी जी नियुक्त केली ती फक्त NIA ला काउंटर करण्यासाठी केली, चौकशी करण्यासाठी नाही. त्यामुळे त्या चौकशीच्या समितीच्या माध्यमातून जी चौकशी न्यायालयीन चौकशी चालू आहे त्याला सप्लिमेंटरी चौकशीमधून संपूर्ण राज्यभर फिरून त्यांनी फील्डमध्ये जाऊन चौकशी करावी, दुसरी मागणी. तिसरी मागणी अशी की NPR च्या संबंधामध्ये होम मिनिस्टरनी लोकसभेमध्ये जे स्टेटमेंट दिले की आम्ही कुठलीही कागदं मागणार नाही, अगोदरपासूनच मागणार नव्हते. NPR मध्ये माहिती घेतली जाते, कागदं मागितली जात नाहीत. परंतु माहिती जी घेतली जाते ती घेतलेली माहिती कागदात भरली जाते आणि मग त्या घरच्या माणसाची सही घेतली जाते. कागद तर घेतला जातो का नाही? होम मिनिस्टरचं हे खोटं बोलणं बरोबर आहे का? कागद घेतला जातो ना. दुसरं, मग त्या कागदाच्या आधारावर तहसील ऑफिसमध्ये बसून कोण माणूस संदिग्ध नागरिक आहे त्याला डीमार्क करतात आणि मग त्याच्या घरी नोटीस पाठवतात आणि नोटीस पाठवल्यानंतर मग त्यांना म्हणतात आता कागद पुरावे द्या. याचा अर्थ असा की होम मिनिस्टर लोकांची दिशाभूल करत आहेत की आम्ही कागद मागतच नाही आहोत. अरे पण कागद NPR च्या माहितीच्या आधारानंतर मागितले जाणार, म्हणजे सरकार लोकांची दिशाभूल काय करत आहे की NPR ला तुम्ही माहिती द्या आणि स्वतःच जाळ्यात अडका. कारण एकदा अडकल्यानंतर नोटीस इश्यू होणार, माहितीच्या आधारावर नोटीस इश्यू होणार आणि नंतर कागद मागितले जाणार, मग ती कायदेशीर प्रक्रिया सुरू होते. कारण तुम्ही त्या फॉर्मवर सही केली, सही केल्यामुळे तुमचा जो कागद आहे तो कायदेशीर कागद झाला आहे. आता त्या कागदाचा, तुमच्याच दिलेल्या माहितीच्या कागदाचा तुमच्याच विरोधामध्ये वापर केला जाणे हा Article 19 उल्लंघन आहे. Article 21 हे फंडामेंटल राईट आहे. फंडामेंटल राईटचं उल्लंघन करण्याचा भारत सरकारला कुठलाही अधिकार नाही आहे, कुठल्याच कायद्यानुसार नाही आहे. बेकायदेशीर क्रिया चाललेली आहे. म्हणून आम्ही NPR नॅशनल बायकॉट आंदोलन सुरू करत आहोत, केलेलं आहे 20 फेब्रुवारीपासून. मोहल्ला कमिट्या बनवल्या जातील. त्या कमिटीमध्ये मिनिमम 3 ते 11 लोक ठेवले जातील, बोलणारे, जाणणारे, समजणारे. आणि त्या लोकांचं काम हे असेल की प्रगणक जेव्हा वस्त्यामध्ये येईल तेव्हा ते लोक त्यांना म्हणतील की या मोहल्ल्यांचं बस बायकॉट आहे, तुम्ही कोणाच्या घरी जाण्याचं काही कारण नाही. 26 मार्च भारत बंद ह्या मुद्द्याच्या अनुषंगाने देशभर, हां, हे भारत बंद आहे. भारत बंदच्या नंतर आणखी एक रिझर्व काम आम्ही शिल्लक ठेवलेलं आहे, जेल भरो आंदोलन हे शिल्लक आहे. ते घोषित नाही आहे, ते करणार आम्ही. ते कशासाठी करणार? कारण हे भारत बंदच्या नंतर 1 एप्रिलपासून सुरू होणार. राज्य सरकार ह्याच्या संबंधामध्ये काहीही भूमिका घेताना दिसत नाही महाराष्ट्रातलं. देशातले अनेक सरकार काही ना काही भूमिका घेत आहे पण राज्य सरकारने कुठलीही भूमिका घेतलेली नाही. मुख्यमंत्री मोदीला भेटून आलेत ना म्हटले NPR मध्ये काहीच ऑब्जेक्शनेबल नाही आहे. आता बरोबर आहे, ते मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना काय ऑब्जेक्शन आहे? कारण त्यांना कोणी कागद मागणार नाही आहेत आणि त्यांना पटवाऱ्यांनी जरी दिले कागद तरी त्यांचे मान्य होतील. आमच्या घरी पटवारीही नाही, आमच्या घरी प्रधानमंत्रीही नाही, आमच्या घरी मुख्यमंत्रीही नाही, कुणी मंत्रीही नाही, आमचं कोण मानणार?
साधारण माणसांचं कोण मानणार? तेव्हा हा प्रश्न आहे. आणि यामुळे युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनचं, युरोपियन युनियनचं असं म्हणणं आहे की भारतामध्ये जगातला सर्वात स्टेटलेस लोकांचा देश हा जगामध्ये अस्तित्वात येईल. स्टेटलेस खास शब्द यूज केला त्यांनी. स्टेटलेस म्हणजे असे लोक ज्यांना जगामध्ये कुठल्याही देशाचं नागरिकत्व नाही, त्याला इंग्रजी शब्द आहे स्टेटलेस. असा जगातला पहिला देश होणार आहे भारत. आणि मग युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनला त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करावी लागेल, केवळ भारतालाच नाही. मग तो प्रश्न युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनचा होणार आहे. एवढं किचकट बाब आहे. यावर्षी नरेंद्र मोदी ह्या सर्व प्रश्नांमुळे दावोसला गेलेच नाहीत. 100 लोकांचा ताफा घेऊन जात होते, गेलेच नाहीत. कारण ते प्रश्न विचारणार, एकाही प्रश्नाचं नरेंद्र मोदीजवळ उत्तर नाहीत, म्हणजे गेलेच नाहीत. आणि सांगितलं सुद्धा नाही, मी जाणार नाही हे नाही सांगितलं, गेलो नाही हे नाही सांगितलं, त्याच्यामुळे हे नुकसान झालं असं पत्रकार लोकांनी सुद्धा, तुम्ही लोकांनी काही जनतेला सांगितलं नाही. याच्यामुळे आमच्या देशाचं आर्थिक नुकसान एवढं झालं. न दरवर्षी प्रधानमंत्री सांगत होते 18 लाख करोड रुपये येणार, इन्व्हेस्टमेंट येणार, कागदोपत्री जरी नाही आलेत व्यवहारामध्ये तरी येणार असं म्हणून घोषित करत होते. म्हणजे यावेळेस कागदोपत्री पण नाही. तेव्हा प्रश्न किचकट वाढत चाललेला आहे, सातत्यानं वाढत चाललेला आहे. म्हणून यासाठी सामूहिक ॲक्शन होणं फार आवश्यक आहे, म्हणून देशभर आम्ही करत आहोत. पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. कोरोनाच्या मुकाबल्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज, घाबरू नका, सावध रहा, लक्षणे दिसल्यास उपचार घ्या, दीपक म्हैसेकर. कोरोनाचा संसर्ग टाळण्यासाठी पुढील काही दिवस सर्व शासकीय कार्यक्रम रद्द. आणि वाढीव दराने मास्क आणि सॅनिटायझर विकून ग्राहकांची लूट करणाऱ्या 4 औषध विक्रेत्यांवर अन्न औषध प्रशासनाने कारवाई केली. याबरोबरच हे बातमीपत्र इथेच संपलं. आपण भेटूया पुढच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.